पीएमईजीपी या योजनेच्या लाभार्थी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ बनवले जातात आणि 18 महिला या उद्योगामध्ये काम करतात। वार्षिक उलाढाल आता 5 कोटी रुपये आहेत। काळाच्या वेळात आपण त्यांचा सन्मान करूया। तुमच्या वेळेला सलाम। दुसरे आहेत नयन गारमेंट्स, नयन मनोहर सावंत, शिवशक्ती अपार्टमेंट, मारुती मंदिर, रत्नागिरी। रोख रुपये 10,000, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ आणि प्रमाणपत्र। शाळा, कॉलेज, रेस्टॉरंट, हॉस्पिटल, शोरूम इत्यादीसाठी आवश्यक गणवेश, कॉटन बॅग्स त्याचे उत्पादन केलं जातं आणि 2013 पासून या उद्योगाला त्यांनी सुरुवात केली। सुमारे 8 कामगार या उद्योगात काम करतात आणि वार्षिक उत्पन्न 20 लाख रुपये आहे। नयन गारमेंट्स, नयन मनोहर सावंत। यानंतर शासनाच्या अधिस्वीकृती समितीवर जे पत्रकार यांची निवड झाली त्यांना आपण सन्मानित करणार आहोत। पहिला आहे श्रीमती जान्हवी विनोद पाटील, दैनिक पुढारी, राज्य अधिस्वीकृती समितीवरती सदस्य, इन्फॉर्मेशन आणि पुस्तक देऊन आपण त्यांचा सन्मान करणार आहोत। जान्हवी विनोद पाटील। यानंतर श्रीकांत काशीनाथ साळके, सागर एक्सप्रेस, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य श्रीकांत साळके। यानंतर श्री प्रणव प्रमोद कोळेकर, जी 24 तास, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य। प्रणव इकडे। प्रणव एक इकडे पण। यानंतर श्री दिलीप सखाराम देवलेकर, दैनिक रत्नागिरी टाइम्स, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीवरती सदस्य म्हणून नियुक्त। नशामुक्त भारत अभियान हे राबवलं गेलं 26 जून 2023 आणि याच्यामध्ये आपल्या पोलीस बांधवांची मुलं त्यांनी जिल्हास्तरीय निबंध हॉस्पिटलचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना विनंती केली की कृपया आपण आपलं प्रशस्तीपत्र स्वीकारायचं। प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी। देखील सांगताना मला समाधान वाटत आहे। संकटकालीन परिस्थितीमध्ये रत्नागिरी सज्ज ठेवावी यासाठी महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा हा सज्ज झालेला आहे आणि ज्यांनी ही यंत्रणा उभारण्यासाठी काम केलंय त्यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो। देशासाठी बलिदान दिलेल्या शहीद वीरांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि त्यांना नमस्कार करण्यासाठी जिल्ह्यात 9 ऑगस्ट या क्रांती दिनापासून मेरी मिट्टी मेरा देश हा भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतलं अभियान संपूर्ण देशभरामध्ये राबवण्यात येत आहे। महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा हा एकमेव जिल्हा असा ठरणार आहे की ज्या तहसीलदार कार्यालयामध्ये आपल्या राष्ट्रध्वजाची उंची ही 45 मीटर असणार आहे आणि याच मैदानावर महाराष्ट्रातला सगळ्यात उंच राष्ट्रध्वज येत्या काही दिवसामध्ये फडकवण्यात येणार आहे।
यासाठी मी ज्या नियोजन मंडळाचा अध्यक्ष आहे त्या नियोजन मंडळातनं 3 कोटी रुपयाची तरतूद ही राष्ट्रध्वजासाठी करण्यात आलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा विकास आराखडा हा पहिल्यांदा मी ज्यावेळी पालकमंत्री झालो तर 240 कोटी होता, परंतु सरकारनं रत्नागिरी जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहता नियोजन मंडळाचे पैसे हे 60 कोटी रुपयानं वाढवून दिलेले आहेत. तो सध्या आता 300 कोटी रुपयाचा झालेला आहे. हा रत्नागिरी शहराच्या थिवा पॅलेस या परिसरामध्ये उभारण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी महाराष्ट्र सरकारनं जवळजवळ 300 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. रत्नागिरी शहर किंवा रत्नागिरी जिल्हे हे पूर परिस्थितीला सामोरे करणारे जिल्हे आहेत. त्याच्यामध्ये अनेक तालुके आहेत. या तालुक्यामधल्या शहरातल्या रस्त्यांचं दरवर्षी खड्ड्यामध्ये रूपांतर होतं याची कल्पना देखील आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये रत्नागिरी शहर असेल, चिपळूण शहर असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यातली अन्य शहरं असतील त्यांना भविष्यातल्या 15-20 वर्षामध्ये खड्डा पडू नये यासाठी या शहरांचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा निर्णय देखील महाविकास युतीच्या सरकारनं घेतलेला आहे. आणि त्यासाठी रत्नागिरी शहराला जवळजवळ 150 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. महसूल दिनाच्या निमित्तानं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मला सांगताना आनंद होतो की शासन आपल्या दारी या कार्यक्रमातनं जवळजवळ 1,62,000 लोकांना या जिल्ह्यातल्या आपल्याला फायदा देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना रत्नागिरीकरांना काही गोष्टी त्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये सांगितलेल्या होत्या. त्याच्यामध्ये GNM कॉलेज असेल, ANM कॉलेज असेल, शासकीय अभियांत्रिकी कॉलेज असेल, संस्कृत विद्यापीठ असेल, मेडिकल कॉलेज असेल, या सगळ्या संदर्भामध्ये रत्नागिरी शहर म्हणजेच आपला रत्नागिरी जिल्हा हा एज्युकेशनल हब म्हणून नावारूपाला येईल अशा पद्धतीची घोषणा मी स्वतः हायर एज्युकेशनचा मंत्री असताना केलेली होती. सुदैवानं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सांगताना मला आनंद होतोय की या वर्षीपासून 522 कोटी रुपये खर्च करून या रत्नागिरी जिल्ह्याचं स्वप्न असलेलं रत्नागिरी वैद्यकीय महाविद्यालय हे रत्नागिरीमध्ये सुरू होतंय. रत्नागिरीच्या इतिहासामध्ये आणि कोकणाच्या इतिहासामध्ये जे आपल्याकडे अभियांत्रिकी कॉलेज नव्हतं ते अभियांत्रिकी कॉलेज देखील 200 कोटी रुपये खर्च करून त्या रत्नागिरी शहरामध्ये सुरू झालेलं आहे. शासकीय विधी महाविद्यालय देखील येत्या 2 महिन्यामध्ये आपल्या रत्नागिरी शहरामध्ये सुरू होणार आहे. याचाच भाग म्हणून पुढे जाऊन आपल्याकडे महाराष्ट्रातलं पहिलं स्किल सेंटर देखील रत्नागिरीचं पॉलिटेक्निकच्या आवारामध्ये सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे की रत्नागिरी जिल्हा हा मुंबई असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल यानंतर एज्युकेशनल हब बनावा, तीच वाटचाल आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची सुरू आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत लाभार्थ्यांना 30,90,10,273 रुपयाचं अर्थसहाय्य करण्यात आलेलं आहे. आणि मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की ज्या लोकनेते शामराव पेजे यांनी या जिल्ह्याला दिशा दिली, कुणबी समाजाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी आपलं योगदान दिलं, त्या लोकनेते शामराव पेजेंचं नाव रत्नागिरीच्या अभियांत्रिकी कॉलेजला देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे.